नमस्कार. आज आपण बनवणार आहोत चिकन सुक्का मसाला. त्याच्यासाठी लागणार आहे 500 ग्रॅम चिकन, धने, लसूण, आले, जिरे, कांदा घेतले 2 मोठे चिरून उभे काप, खोबरे घेतलं छोटी वाटी आणि कोथिंबीर. त्याचबरोबर 1 चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा काळा तिखट हा घरचा केलेला आहे. सर्वप्रथम आपण चिकन मध्ये 1 चमचा हळद टाकू, थोडंसं मीठ टाकू आणि मिक्स करून मॅरिनेट करायला 15-20 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. सुरुवातीला मी लोखंडी तवा गॅसवर गरम करायला ठेवला आणि धने भाजले, थोडेसे जिरे भाजले आणि एका डिश मध्ये काढून घेतले. आता त्यावर थोडंसं तेल टाकून कांदे भाजून घेणार आहे. कांदे चांगले लाल होईपर्यंत भाजायचे आहेत. हे बघा कांदे लाल होत आले आहेत. त्याच्यावरच मी खोबरं टाकणार आहे. खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचे. हे जास्त खरपूस भाजायचं नाहीये, थोडं तांबूससर आपण होऊ देऊ, नाहीतर आपला मसाला कडसर लागेल. आता हे तांबूस रंगावर छान भाजले गेले. आता आपण एका डिश मध्ये काढून घेऊ. आता आपण मिक्सर मध्ये कोथिंबीर, लसूण, आलं एकत्र पेस्ट करू. हे आले मी जे पूर्ण टाकले त्याचे काप करून घेते पातळ. मिक्सर मध्ये सगळं बारीक करून घेऊ. ही पेस्ट तयार झाली. ते आता बाजूला काढून घेऊ आपण. तसंच भाजलेला कांदा आणि खोबरं हे पण बारीक करून घेऊ. तसेच याच्यात धने आणि जिरे पण टाकायचे आहेत. सुरुवातीला हे कोरडं बारीक करायचे आहे आणि पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकून बारीक करून घ्यायचे. हे बघा छान पेस्ट तयार झाली आपल्याला. हाताला मऊ लागते. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे. साधारण 2 चमचे तेल टाकले. तेल गरम झालंय आपलं. त्यात आलं, लसूण, कोथिंबीर पेस्ट टाकूया. नंतर आपण हा मसाला बारीक केलेला तो चांगला परतून घ्यायचा आपल्याला. हा मसाला सारखा आपल्याला हलवत राहायचा आहे तेल सुटेपर्यंत. साधारण 10-1 मिनिटं लागतात. हा मसाला आपला तयार होत आला आहे. याच्यात आपण आता हळद, लाल तिखट आणि आपला घरचा काळा तिखट हा चांगला आपण परतून घेऊ. परत चांगलं सारखं हलवत राहायचं आहे आणि नंतर आपण चिकन टाकूया. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ जेणेकरून चिकनला सगळीकडे मसाला लागेल. हे आता आपलं चांगलं मिक्स झालंय. याच्यात आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया. आपल्याला हे भरपूर वेळ शिजवायचं आहे. चिकन मॅरिनेट करताना आपण थोडंसं मीठ लावलं होतं, तरी आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता चिकन शिजवण्याची एक पद्धत आहे, ज्यात आपण एक कढईवर ताट ठेवतो आणि त्या ताटामध्ये 1 ग्लास पाणी टाकतो. साधारण हे ताट कोरडं होईल तसं आपलं चिकन शिजून जातं. तर हे ताट कोरडं झाले. बघू आपलं चिकन शिजलं का. मी फोर्कच्या साहाय्याने बघते. चिकन आपलं शिजलेलं आहे. याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि चांगले हलवून घेऊ आणि आपली छान भाजी तयार झाली. ही भाजी आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. अशाच चटकदार रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.